होता। त्याच्यामुळे आजच्या मीटिंगमध्ये या पाण्यासाठी 5.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत। त्याच्यापैकी 4 कोटी रुपये सिंधुदुर्ग योजनेत आणि 1.5 कोटी रुपये हे JJM म्हणजे जलजीवन मिशनमधून द्यावे असं म्हटलेलं आहे। जलजीवन मिशनमधून जर हे पैसे उपलब्ध झाले नाही तर सर्व पैसे सिंधुरत्नमधून देण्यात येतील। कोकण रेल्वेच्या या टर्मिनस बरोबरच मळगाव, वेती अनेक कुठेतरी गावात नेमकं 3 गावात मध्ये या गावांना पाण्याची स्कीम दिली, परंतु याची जी स्त्रोत्र आहेत पाण्याची ही पूर्णपणे आटतात। त्याच्यामुळे या योजना फेल गेलेल्या आहेत। ह्यासुद्धा योजना चालू होतील आणि त्याच्याचबरोबर जो आमचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे, आमचा फ्लॅगशिप प्रोग्राम असा आहे की लोकांनी प्रत्येकानेच काय बाय रोड येण्याची गरज नसते। लोक ट्रेनमध्ये येऊ शकतील आणि रेल्वे स्टेशनवर हे जे टर्मिनस आहे त्याची बिल्डिंग ह्याच्यामधून पूर्ण होईल। रेल्वे टर्मिनसच्या बिल्डिंगला फूड कोर्ट वगैरे अत्याधुनिक सुविधा असतील आणि त्याच्या वरच्या मजल्यावर या लोकांच्या राहण्याची सोय असेल। त्याच्यानंतर या लोकांना आपलं जे पर्यटन विभाग आहे, जे डायरेक्टर ऑफ टुरिझम ज्याला म्हणतो, यांच्या माध्यमातून यांना सिंधुदुर्ग जिल्हा दाखवण्याची व्यवस्था करण्यात येईल आणि त्याच्यानंतर सिंधुदुर्ग कोणाला गोवा बघायचं असेल गोवा बघून ते परत ट्रेनने 2 दिवसात जाऊ शकतात। 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवसाच्या अशा या टूर असू शकतात। हा अत्यंत महत्त्वाचा असा एक हे आहे की रेल टुरिझम आजपर्यंत आपल्याकडे चालू झालेलं नव्हतं, तर रेल टुरिझम चालू होईल होता। त्याच्यामुळे आजच्या मीटिंगमध्ये या पाण्यासाठी 5.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत। त्याच्यापैकी 4 कोटी रुपये सिंधुदुर्ग योजनेत आणि 1.5 कोटी रुपये हे रेल्वे स्टेशनवर हे जे टर्मिनस आहे त्याची बिल्डिंग ह्याच्यामधून पूर्ण होईल। रेल्वे टर्मिनसच्या बिल्डिंगला फूड कोर्ट वगैरे अत्याधुनिक सुविधा असतील आणि त्याच्या वरच्या मजल्यावर या लोकांच्या राहण्याची सोय असेल। त्याच्यानंतर या लोकांना आपलं जे पर्यटन विभाग आहे, जे डायरेक्टर ऑफ टुरिझम ज्याला म्हणतो, यांच्या माध्यमातून यांना सिंधुदुर्ग जिल्हा दाखवण्याची व्यवस्था करण्यात येईल आणि त्याच्यानंतर सिंधुदुर्ग कोणाला गोवा बघायचं असेल गोवा बघून ते परत ट्रेनने 2 दिवसात जाऊ शकतात। 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवसाच्या अशा या टूर असू शकतात। हा अत्यंत महत्त्वाचा असा एक हे आहे की रेल टुरिझम आजपर्यंत आपल्याकडे चालू झालेलं नव्हतं, तर रेल टुरिझम चालू होईल आणि याचं जे स्ट्रक्चर आहे ते आता नवीन टेक्नॉलॉजी भारतामध्ये आलेली आहे, ज्याला आपण जलद गतीने इमारती पुऱ्या करू शकतो। 2-3 महिन्यामध्ये एक इमारत पूर्ण होऊ शकते। तर त्याच्यासाठी जो रस्ता लागतो हा जिल्हा नियोजन मंडळामधून 3.5 कोटी रुपयाचा रस्ता देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे हा प्रकल्प झाल्यानंतर जे लोक रेलद्वारे, कारण आपल्याला माहिती आहे की डोबची सुद्धा गाडी सुरू झालेली आहे गोव्यासाठी, तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला होईल आणि रेल टुरिझम आपल्याकडे सुरू होईल। रेल टुरिझम सध्या नाही आहे, हे टुरिझम आपल्याकडे सुरू होईल। त्यानंतर हे 150 जे मी आपल्याला सांगितलं फॅमिलीज यांच्या 600 रूम ह्यासुद्धा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या याच्यासाठी त्यांना नवीन टेक्नॉलॉजी, ज्याला आम्ही जर्मनीबरोबर करार केला मॅनपॉवर पाठवायचा, त्यावेळेला तिथले जे आम्ही कन्स्ट्रक्शन बघितलं तर तिथल्या साधारण टुरिझमचा छोटा प्रोजेक्ट असेल आणि त्याच्यामध्ये कॉटेजेस असतील तर साधारण 1 महिन्याच्यात हा प्रकल्प पूर्ण होऊ शकतो। अशी टेक्नॉलॉजी आता जगभरामध्ये अवेलेबल आहे। ज्या लोकांना ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपली घरं पूर्ण करायची आहेत ते त्या टेक्नॉलॉजीचा वापर करू शकतात। ज्यांना इथली स्थानिक टेक्नॉलॉजी वापरून करायचं असेल ते स्थानिक टेक्नॉलॉजी वापरून करू शकतात, परंतु या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या असल्या पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं टुरिझम हे सिंधुदुर्गमध्ये आलं पाहिजे आणि जे लोक ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करतात त्यांचे प्रकल्प येत्या 2 महिन्यामध्ये सुरू होऊ शकतील आणि त्याच्यामुळे तो एक चांगला भाग आहे। त्याच्यानंतर यशवंतगड हा जो किल्ला आहे, या यशवंतगड किल्ल्यासाठी आम्ही पैसे मंजूर केले होते MTDCला, परंतु आपलं जे पुरातत्व खातं आहे त्याच्या ताब्यामध्ये हा किल्ला असल्यामुळे हे जे पैसे होते हे आम्ही आता पुरातत्व खात्याकडे वर्ग केलेले आहेत। म्हणजे जवळजवळ 2.5 कोटी रुपयाचं यशवंतगडाच्या दुरुस्तीचं काम हे सिंधुरत्नमधून होईल। त्याच्यानंतर आम्ही आता ज्या
हाऊसबोट आहेत, ह्या आमच्या हाऊसबोट ह्या केरळसारख्या नाही आहेत. या अत्याधुनिक हाऊसबोट आहे ज्याचं डिझाईन हे IIT मुंबईने तयार केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी आम्ही टेंडर काढलेलं. टेंडर म्हणजे हे टेंडर नसतं, हे एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट असतं. कोणी जरी हाऊसबोट घातली आमच्या जिल्ह्यामध्ये तरी त्यांना 1 कोटी रुपयाची सबसिडी मिळते. आतापर्यंत असे लोक समोर येत नव्हते, त्यामुळे आम्ही खूप प्रयत्न केल्यानंतर 3-4 तरी आता अर्ज हे MTDCला प्राप्त झालेले आहेत. आणि लोकांना जरी पाहिजे असली तरी आणि एक जाहिरात येईल. आणि केरळसारखं बॅकवॉटर टुरिझम हे सिंधुदुर्गमध्ये सुरू व्हावं. अर्थात हे सुरू व्हायला 4-5 महिने लागतील, कारण बोट बांधायला सर्वसाधारण 4-5 महिने लागतात. परंतु तोपर्यंत काही हॉप ऑन हॉप ऑफ बोट हे आम्ही सुरू करायला सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे हॉप ऑन हॉप ऑफची सर्व्हिस ही मात्र 1 महिन्यामध्ये सिंधुदुर्गच्या तेरेखोल नदी जी आहे ह्याच्यामधून सुरू होईल. आणि आमची अपेक्षा अशी आहे की सातार्ड्याचा जो पूल आहे हा मोपा एअरपोर्टपासून सर्वात जवळचा पूल आहे. तर सातार्ड्याला जेटी करून, फ्लोटिंग जेटी करून त्याच्यामधून ही हॉप ऑन हॉप ऑफ सर्व्हिस सुरू होईल. आणि ही हॉप ऑन हॉप ऑफ सर्व्हिस ट्रायल बेसिसवर 2 खाड्यांना आम्ही दिलेले. त्याच्यापैकी एक तेरेखोल आहे आणि दुसरी तारकर्ली आहे. म्हणजे तारकर्लीपासून जवळ असलेलं वालावलसारखं सुंदर ठिकाण असेल किंवा त्या ठिकाणी नेरूर असेल, म्हणजे अनेक गावं जी खाडीच्या किनाऱ्यावर आहेत तिथं टुरिझम चालू होईल. त्याच्यानंतर एअरपोर्टला ज्या सगळ्यात जास्त जमिनी चिपी गावातून दिल्या गेल्या त्या चिपीला टुरिझम सुरू होईल. आणि चिपीच्या जवळ जी खाडी आहे, कर्ली खाडी आहे, तिथं जुनं स्ट्रक्चर आहे जिल्हा परिषदेचं. तर ह्या स्ट्रक्चरमध्ये ह्या ज्या सर्व्हिसेस सुरू होणार त्याच्यासाठी लोकांची बैठक व्यवस्था, रेस्टॉरंट हे सगळं जिल्हा परिषदेच्या वतीने सुरू करण्यात येईल. अत्याधुनिक असं सुरू करण्यासाठी 1,54,00,000 रुपये हे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेला देण्यात आलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचं एक्झिस्टिंग तिथं स्ट्रक्चर आहे आणि त्याच ठिकाणी या सुविधा निर्माण होतील. स्वतः आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी देशमुख साहेब आणि त्यांची टीम ह्याच्यामध्ये लक्ष घालते आणि त्याच्यामुळे हे सुद्धा एक चांगला प्रकल्प होईल. त्याच्यानंतर नापणे हा बारमाही धबधबा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. त्या ठिकाणी काचेचा ब्रिज म्हणजे काचेचं फ्लोरिंग असलेला ब्रिज हा 1 कोटी रुपयाचा मंजूर केलेला आहे. त्याच्यामुळे नापण्याला येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढेल आणि नापणे अत्यंत आकर्षक असं त्या ठिकाणी पर्यटन स्थळ होईल. त्याच्यानंतर याच धर्तीवर सावडाव हा जो धबधबा आहे या ठिकाणी रेस्टॉरंट नाही आहे. त्याच्यामुळे रेस्टॉरंटसाठी पैसे हे सावडाव धबधब्याला 1 कोटी रुपये दिलेले आहेत. त्याच्यामुळे प्रोजेक्शन केलेलं म्हणजे ज्याच्यामध्ये ज्या रेस्टॉरंटमध्ये बसल्यानंतर सुंदर असा सावडाव धबधबा दिसू शकेल याच्यावर हे पैसे खर्च करण्यात येतील. त्याच्यानंतर अशाच स्वरूपाचा धबधबा हा मांगेली दोडामार्गमध्ये सुद्धा आहे, परंतु तिथं अजून जमीन उपलब्ध झालेली नाही आहे. जमीन जर गावातल्या लोकांनी उपलब्ध करून दिली तर या ठिकाणी सुद्धा चांगल्यापैकी पर्यटन सुविधा या आमच्या दुसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम हा 1 आठवड्यानंतर ज्यावेळेला आमची मीटिंग होईल त्याला आणि 50 कोटीचा कार्यक्रम आम्ही देणार आहोत. त्याच्यामधून मांगेली धबधबा ह्याच्यामुळे काय होईल की आपल्याकडे पावसाळी पर्यटन हे मोठ्या प्रमाणात सुरू होईल. आतासुद्धा ते सुरू आहे परंतु अधिक त्या ठिकाणी सुरू होऊ शकेल. त्याच्यानंतर मसुरे इथं डेव्हलपमेंटसाठी 47.5 कोटी रुपये हे टेंट आणि इतर सुविधांसाठी दिलेले आहेत. हे पैसेसुद्धा आपण ह्याच्याकडे आणि आपण वर्ग केलेत का डेप्युटी सीओनकडे दिलेले. हे आपण जिल्हा परिषदेकडे वर्ग करतोय आणि तिथं स्थानिक लोकांची मदत घेऊन, कारण इथं जो भरतगड किल्ला आहे हा पूर्वी प्रभुगावकर कुटुंबियांचा होता आणि जी ASIने आखून दिलेली भाग आहे याच्या पलीकडे या कुटुंबाने जर आम्हाला सहकार्य केलं तर हे टेंटच्या वगैरे सुविधा ही जिल्हा परिषद आणि त्याची एक स्कीम आहे त्याच्यामधून ते आणि खाजगी असं PPP बेसिसवर हा प्रकल्पसुद्धा सुरू होईल आणि त्याच्यामुळे मसुऱ्यालासुद्धा चांगल्यापैकी स्कोप आहे. त्याच्यानंतर नरेंद्र डोंगरावर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जाणाऱ्या गाड्या या फॉरेस्ट डिपार्टमेंटने सुरू केलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी एन्व्हायरमेंट अवेअरनेस सेंटर सुरू करणं, झाडावरची घरं तयार करणं याच्यासाठी 2,30,00,000 रुपयाचा निधी हा नरेंद्र डोंगरासाठी आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिलेला आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंट याचं एकंदर
चालवणं वगैरे सगळंच फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून होईल आणि हा एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा प्रकल्प हा सावंतवाडी शहराच्या जवळ नरेंद्र वन उद्यान इथं होईल. त्याच्यानंतर वेंगुर्ल्याच्या जवळ जे नवाबाग फिशिंग विलेज आहे, या नवाबाग फिशिंग विलेजमध्ये मच्छीमार खात्याचं फिशरीज डिपार्टमेंटचं यार्ड आहे. या यार्डमध्ये ज्या स्थानिक महिला आहेत यांच्या बचत गटासाठी फूड कोर्टची निर्मिती करण्यासाठी एकंदर 3 कोटी आपल्या ह्याच्यामध्ये फिगर चुकलेली आहे बघा. हां, आपण दुसरेसुद्धा 1,44,00,000 जे शिल्लक होते ते त्यालाच वर्ग करायच्या ह्याच्यामध्ये ठराव झालेला आहे. त्याच्यामुळे हे असलेले 1,70,00,000 रुपये अधिक 1,44,00,000 रुपये जे सेविंग होतं, काही ठिकाणी शेतपाट दिले होते पण ते पूर्ण होऊ शकले तर सगळे फिशिंग विलेजला दिलेत आणि त्याच्यामुळे साधारण हे फिशिंग विलेज जे आहे हे 3 कोटी आणि 3.25 कोटीच्या आसपासचा प्रोजेक्ट हा फिशरीज डिपार्टमेंट मार्फत राबवण्यात येईल आणि त्याच्यामुळे हा एक भारतामधला पहिलं फिशिंग विलेज हे नवाबागला साकार होईल. आणि ह्याच्या व्यतिरिक्त मी स्वतः फिशरीज डिपार्टमेंटचे मंत्री आदरणीय मुनगंटीवार साहेब यांची भेट घेतलेली होती आणि त्यांनी मला 5 कोटी रुपयापर्यंतचा निधी हा फिशिंग विलेजसाठी अधिकचा देण्याची मान्यता दिलेली आहे. परंतु ज्यावेळेला हा निधी प्राप्त होईल त्यावेळेला आपण तिथं अधिकच्या सुविधा निर्माण करू शकू. परंतु हे जे सगळं काम आहे हे साधारण 2 महिन्यामध्ये पूर्ण होऊन भारतातलं पहिलं फिशिंग विलेज हे नवाबागला सुरू आम्ही करू शकू याची मला खात्री आहे. त्याच्यानंतर आंबोली येथे ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससाठी 1,55,00,000 रुपये मंजूर केलेले आहेत. याच्यामध्ये बंगी जम्पिंग असेल, त्याच्यानंतर हॉट एअर बलून्स असतील वगैरे सर्व तऱ्हेच्या सुविधा या आंबोलीला केल्या जातील. ह्या गेळ्याला आहेत कावळे 7 पॉईंटवर या सुविधा मंजूर केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर जंगल सफारी आहे, हे मळईचं जे जंगल आहे त्याच्यासाठी जंगल सफारी आणि सुद्धा पैसे लागले तर आम्ही त्याच्यासाठी देऊ. बांद्याला एंट्रन्स गेटसाठी 2,25,00,000 रुपये मंजूर केलेले होते आणि MTDCने हा प्रकल्प राबवणार होते. परंतु हायवे डिपार्टमेंटने म्हटलेलं होतं की आम्ही हा प्रकल्प राबवू म्हणून, तर त्याच्यासाठी 2,25,00,000 रुपये हे आम्ही हायवे डिपार्टमेंटला वर्ग करतो आहे आणि त्याच्यामुळे बांद्याला सिंधुदुर्गमध्ये गोव्यातून येणाऱ्या पर्यटकांचं स्वागत करणाऱ्या गेट ह्या उभ्या राहतील आणि एक अतिशय चांगलं असं तिथं वेगवेगळी म्युरल्स वगैरे अशा बसवल्या जातील, त्याच्यावर लाईट टाकली जाईल, त्याच्या गार्डन्स असणार आहेत, असा एक चांगला प्रकल्प त्या ठिकाणी साकार होईल. त्याच्यानंतर बचत गटांसाठी पिंजरा मत्स्यशेती हा कार्यक्रम आपण घेतलेला होता, परंतु NFDBची ही योजना होती ही काही कारणामुळे रद्द झालेली होती आणि त्याच्यामुळे त्यांचा जो सहभाग होता 40% हा 40% सहभाग न मिळाल्यामुळे आणि महिला बचत गटांनी हा कार्यक्रम सुरू केलेला नव्हता. त्याच्यासाठी 1 कोटी रुपयाची तरतूद करून दिलेली आहे आणि ज्यांचे पिंजरे केलेले आहेत परंतु याच्यामध्ये मत्स्य बीज देणं, त्यांना आवश्यक ते मार्गदर्शन करणं वगैरे हे सुरू झाल्यानंतर साधारण 15 बचत गटांचा हा व्यवसाय हा पिंजरा मत्स्यशेतीचा सुरू होईल. त्याच्यानंतर वेते येथे काथ्याचा उद्योग सुरू करण्यासाठी 3.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. वेतीय ग्रामपंचायतीने ही जागा देऊ केलेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये अधिकची रक्कम ह्याच्यासाठी देण्यात येईल आणि काथ्या उद्योगाच्या टफ्टिंग युनिट बरोबरच महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगार देणारे जे आमची इतर युनिट आहेत, 50 लाखाचं एक युनिट असेल ते सुद्धा एक युनिट हे वेतीय ग्रामपंचायतीला देण्यात येईल. आणि ह्या भागामध्ये ह्या फॅक्टरीला तर लाईट लागेलच, परंतु ह्या संपूर्ण परिसरामधला वीज पुरवठा सुरळीत होण्यासाठी जे तिथं एक सब सेंटर बांधायला लागेल त्याच्यासाठी सुद्धा निधी हा सिंधुरत्नमधून देण्यात येईल, जेणेकरून हल्लीच्याच काळात जी आरडाओरड लाईट नसल्यामुळे झालेली होती त्याला मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसेल. त्याच्यानंतर कुक्कुटपालनामध्ये 2 लाख पिल्लांचं ऑलरेडी वाटप झालेलं आहे आणि ही पिल्लं आता मोठीसुद्धा झालेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याकडे आपण सर्वसाधारणपणे बघितलं तर 5 रुपयाला 1 अंड विकत घेतलं जातं, परंतु ही विशिष्ट अंडी आहेत ही स्थानिक कोंबड्यांची आहेत. ही ब्राऊन कलरची एग्ज असणार आणि याच्यामधला जो बलक असणार तो ऑरेंज कलरचा असणार आहे. अशा तऱ्हेचं खाद्य त्यांना दिलं जातं. हे पूर्णपणे ऑर्गॅनिक खाद्य असतं आणि हे अंड हे 10 रुपयाला 1 असं विकत घेतलं जाणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक कुटुंबाला साधारण 75,000 ते 1 लाख रुपये
एवढा नफा हा प्रत्येक कुटुंबाला होणार आहे. आणि याच्यामध्ये एकंदर जे उद्दिष्ट आहे ते 4.5 याचं फिगर नाही का, 4,500 बेनिफिशरीज आहेत ना, किती आहेत? 2200. आणि शेवटी किती होणार सगळं पूर्ण झालं तर? सूरज कुठे आहे? 2200 बेनिफिशरीजनी सध्या दिले आपण. टार्गेट किती आहे या वर्षाचं? 4,500. 4,500 एकंदर महिलांना म्हणजे कुटुंबांना या कोंबड्या दिल्या जाणार आहेत. त्याच्यापैकी 2200 कुटुंबांना ऑलरेडी दिलेल्या आहेत आणि या कोंबड्या मोठ्यासुद्धा झालेल्या आहेत. म्हणजे ही अंडी द्यायला साधारण 15 दिवसामध्ये अंडी द्यायला सुरुवात करणार. तर त्या अंड्यांचं कलेक्शन करणं आणि त्या सेंटरपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही MSRLMला दिलेलं आहे. आणि MSRLMकडे अंडी पोहोचवण्यासाठी गाड्या सरकारने उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचा वापर करून MSRLM महिलांच्या कुटुंबांकडून ही अंडी गोळा करतील आणि सेंटरपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करतील. याच्यासाठी MSRLMला जो अतिरिक्त खर्च येईल तो या योजनेमधून देण्यात येईल. त्याच्यानंतर मत्स्य विभागातर्फे आम्ही ज्या स्कीम राबवतो याच्यामध्ये महिलांना ई-स्कूटर्स म्हणजे ई-स्कूटर असणार, त्याच्या मागच्या बाजूला बॉक्स लावलेला असणार. आणि आज आमच्या ज्या कोळी महिला डोक्यावरून घेऊन जातात किंवा रिक्षामधून घेऊन जातात, याच्याऐवजी ई-स्कूटरवरून ते मार्केटिंग करू शकतील, आपल्या बाजारामध्ये येऊ शकतील, आपले मासे बरोबर आणू शकतील. त्याच्याचबरोबर आपण जे छोटे मच्छीमार आहेत त्यांना मच्छीमारीची नौका, त्याला इंजिन, त्याच्या जाळ्या अशी स्कीम बनवलेली आहे. तर ह्यासुद्धा जे बेनिफिशरीज आहेत यांना सगळ्यांना पैसे मंजूर केलेले आहेत. किती बेनिफिशरीज आहेत? 450. नाही, टोटल 450 लोकांना याचा लाभ मिळणार आहे. परंतु मला वाटतं यावर्षी काहीतरी आपण 40च्या आसपास अशा तऱ्हेच्या होड्या देण्याचं टार्गेट ठेवलं आहे. आणि हे काम होड्या बांधण्याचं काम चालू आहे. याच्यामुळे एकदम जे गरीब मच्छीमार आहेत, जे दुसऱ्यांकडे मजूर म्हणून काम करत होते किंवा मजुरीवर जात होते, यांना स्वतःच्या मालकीच्या होड्यांमधून फिशिंगला जाता येईल आणि त्यांची कुटुंब सुधारू शकतील. त्याच्यानंतर आपण ज्या इन्सुलेटेड व्हॅन, आपल्याला माहिती आहे की गोवा राज्य आपल्याकडचे मासे स्वीकारत नव्हते, त्याच्यामुळे आपण इन्सुलेटेड व्हॅनची स्कीम बनवलेली होती. या इन्सुलेटेड व्हॅनचे जे आता आलेले अर्ज आहेत हे सगळे आपण पूर्ण करतो आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी ही आंबोलीच्या धबधब्यावर असते आणि त्याच्यामुळे हायवेची ट्रॅफिक हे 2-2, 3-3 तास त्या ठिकाणी जाम होतं. हे सगळं लक्षात घेऊन येत्या शनिवार रविवारपासून सर्व वाहनं ही आंबोलीला पार्क होतील, आंबोली चौकूर रस्त्यावर. आणि वन खात्याला ज्या 4 गाड्या दिलेल्या आहेत या 4 गाड्यांमधून लोकांनी धबधब्यावर यायचं आहे. त्याच्यामुळे याच्यापुढे धबधब्यांवरचं ट्रॅफिक जाम होणार नाही. त्याच्यानंतर तिथं जी लोक व्यवसाय करतात, फॉरेस्ट डिपार्टमेंटला एक योजना आमच्याकडे द्यायला सांगितलेली आहे की त्यांना चांगल्यापैकी स्टॉल तयार करून देणं, म्हणजे तिथंच त्यांना स्वयंपाक करून तिथंच त्यांना देता आलं पाहिजे अशा तऱ्हेचे. परंतु हे सगळे टेम्पररी असणार, कारण वन खात्याच्या जमिनीमध्ये कुठलंही परमनंट स्ट्रक्चर करता येत नाही. त्याच्यानंतर दुसरं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही वन खात्याला पैसे दिलेले होते आणि त्याच्यामुळे एकच जो धबधबा आहे, ज्याला मी कोकण पॅकेजचं, तटकरे साहेब चेअरमन होते त्याला कोकण पॅकेज दिलं, त्याच्यामधून मी पहिला धबधबा ॲक्सेस केला, म्हणजे त्याला पायऱ्या बांधून दिला. त्याच्यानंतर त्या एका ह्याच्यावर धबधब्यावर 3 लाख पर्यटक दरवर्षी येतात. असे 2 नवीन स्पॉट डेव्हलप झालेले आहेत. त्याचं किरकोळ काम पूर्ण आहे, रेलिंगचं काम पूर्ण असल्यामुळे आम्ही अजून ते दिलेले नाही आहेत. परंतु अतिशय आकर्षक असे 3 धबधबे हे उपलब्ध होतील. त्याच्यापैकी 2 धबधब्यांचं काम पूर्ण झालेलं आहे आणि येत्या 8-10 दिवसामध्ये हे धबधबे, कारण खूपच अतिवृष्टी होती त्याच्यामुळे त्यांच्या जे जनरेटर्स असतात त्याच्यामध्ये स्पार्क येत होते आणि त्याच्यामुळे त्यांना रेलिंग लावता आलेले नव्हते. हे धबधबेसुद्धा ह्याचं लोकार्पण येत्या 2-3 दिवसामध्ये होईल. त्याच्यानंतर आंबोली, चौकूळ, गेळे हा जो भाग आहे हा दुधासाठी सर्वोत्कृष्ट भाग म्हणून ॲग्रो क्लायमॅटिक झोनमध्ये आयडेंटिफाय केलेला आहे. याच्यापुढे आम्ही आमच्या सगळ्या स्कीम या क्लस्टर बेसिसवर देतो आहे, कारण हे सगळं गोळा करायला लागतं, परत दूध गोळा करायला लागतं. त्याच्यामुळे देशी गायींची जी आमची स्कीम आहे त्याच्यासाठी ह्या 3 गावांची निवड केलेली आहे. इथल्या शेतकऱ्यांना 2 गायी आणि गोठा
हा दिला जाईल. हे करत असताना एका विशिष्ट आजच्या ठरावाद्वारे त्यांना सातबाराच्या अटीमधून वगळण्यात आलेलं आहे, कारण या गावांमध्ये जमिनीचं वाटप सुरू असल्यामुळे त्यांच्याकडे सातबारा नाही आहेत. तर जो ग्रामपंचायतीचा त्यांचा दाखला असतो, म्हणजे ज्याच्यावर आपण 8A म्हणतो, 8च म्हणतो ना, ग्रामपंचायत दाखल्याला काय म्हणतो, घरपत्र असंच म्हणतो. जरा देशमुख साहेब तुम्ही इथं बसा ना, तुम्ही खाली बसा, तुम्ही बसा. त्यांचा जो 8 असतो म्हणजे मालमत्तेचा उतारा असतो, या बेसिसवर त्यांना ह्या गायी दिल्या जातील. त्याच्यानंतर ह्या ज्या A2 मिल्क असतं हे खूप महाग दूध असतं. सर्वसाधारणपणे आज मुंबईसारख्या शहरामध्ये 100 ते 120 रुपये लिटर भावाने हे विकलं जातं, परंतु आपल्याकडे ह्याला एवढा रेट मिळू शकत नाही, कारण हे ट्रान्सपोर्ट करून न्यायला लागेल. म्हणून आज आमचा एक EOI येणार आहे, म्हणजे त्याला एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट, हा येत्या 2 दिवसामध्ये प्रसिद्ध होईल. आणि हे दूध चांगल्या दराने शेतकऱ्यांकडून विकत घेण्याची व्यवस्था ही शासनामार्फत करण्यात येईल, कारण हे दूध पॅक करायला लागेल. आणि हे दुधापासून तूप बनवलं तर हे तूप हे साधारण 3,500 रुपये किलो भावाने मार्केटमध्ये आज विकलं जातं, कारण हे औषधी तूप असतं. आणि त्या दृष्टीने एक मोठं उत्पन्न ह्या तिन्ही गावातल्या लोकांना या निमित्ताने उपलब्ध होऊ शकेल. शेळी गट वाटपासाठी अतिरिक्त 60 लाख रुपयाची तरतूद ही केलेली आहे. आमच्याकडे खूप जादा अर्ज आलेले होते आणि त्याच्यामुळे फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड या बेसिसवर याचं वाटप होईल. त्याच्यानंतर 300 बचत गटांना, म्हणजे साधारण 3000 महिलांना आपण अन्न प्रक्रियेसाठी निधी दिलेला आहे सिंधुरत्न योजनेमधून. त्याच्यामुळे ह्या 300 बचत गटांची प्रक्रिया चालू आहे. त्यांचं मशिनरी खरेदीची ही झाल्यानंतर 300 बचत गट म्हणजे साधारण 3000 महिला या अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये काम करायला लागतील. पशुसंवर्धनमध्ये आताच मी तुम्हाला सांगितलं की 3.5 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि गोठे आणि हे दिलं जाईल. त्यानंतर मोदेला जे आपलं कोकण कृषी विद्यापीठाचं महाविद्यालय आहे, याच्या मत्स्य विभागाच्या मार्फत रंगीत मासे तयार करण्याचा प्रकल्प पूर्ण झालेला आहे. ज्या लोकांना या व्यवसायामध्ये काम करायचं आहे त्यांनी आपले अर्ज हे मुळदे मत्स्य विभागाकडे द्यायचे आहेत. त्यांना ट्रेनिंग देणं हे कामसुद्धा त्या विभागाकडून केलं जाईल आणि एक नवीन उद्योगाचा किंवा नवीन उत्पन्नाचा स्तोत्र हे निर्माण होईल. त्याच्यानंतर रंगीत माशांप्रमाणेच गोड्या पाण्यामधल्या माशांची हॅचरीचं कामसुद्धा येत्या 2 महिन्यामध्ये पूर्ण होतं आहे. आणि त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांना शेततळी करायची आहेत त्यांना हे मत्स्यबीज उपलब्ध करून दिलं जाईल. म्हणून ज्यांच्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे किंवा पावसाचं पाणी शेततळ्यामध्ये साठवायचं असतं, अशा सर्व लोकांनी शेततळ्यासाठी आपले अर्ज हे कृषी खात्याकडे द्यायचे आहेत. आणि ज्यांची शेततळी बांधून झालेली आहेत किंवा ज्या गावांमध्ये तलाव आहेत त्यांना हे मत्स्यबीज दिलं जाईल. त्याच्यानंतर आपल्याला मी पूर्वीच सांगितलेलं आहे की 8,75,00,000 रुपये हे आपण निवास न्याहारी योजनेसाठी ऑलरेडी दिलेले आहेत. अधिक त्यांनी जी मागणी केलेली आहे त्याच्यामध्ये सगळे 150 कुटुंब ही कामाला लागतील. एक महत्त्वाचा भाग हा जो सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरता आहे की सर्वात जास्त गणपतीच्या शाळा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. आणि त्यांच्या जे फेडरेशन आहे त्यांनी आमच्याकडे एक अर्ज दिलेला होता की ह्यांना मदत केली जावी. तर याच्यामध्ये माती मळण्याचं यंत्र, कॉम्प्रेसर आणि रंगवण्याची गन ही सिंधुरत्नमधून या मूर्तिकारांना उपलब्ध करून दिली जाईल 50% अनुदानावर. आणि मग त्यांना जर या वर्षामध्ये माती मळाचं यंत्र नको असेल आणि नुसताच कॉम्प्रेसर घ्यायचा असेल तर नुसताच कॉम्प्रेसर, गन हे सगळं ते घेऊ शकतात आणि त्याच्यासाठी त्यांना 50% सबसिडी दिली जाईल. आंबोली हा जो परिसर आहे आणि आंबोली, गेळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आणि चौकूर इथं मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येतात आणि त्यामध्ये अनेक पर्यटक हे अपघाताने दरीमध्ये पडतात. तर त्यांना रेस्क्यू करण्यासाठी इथल्या 2 संस्था आहेत, एक सांगलीची आहे आणि एक आंबोलीची आहे. तर यांना आम्ही चांदा ते बांधामधून रेस्क्यूचं साहित्य दिलेलं होतं, कारण पर्यटनाचा हा अविभाज्य भाग असतो की सेफ्टी. आणि त्याच्यामुळे त्यांना 67,19,000 रुपये हे मंजूर केलेले आहेत. आणि आपलं जे आपत्कालीन व्यवस्थापन आहे जिल्ह्याचं त्यांच्यामार्फत ही यंत्रणा उपलब्ध करून दिली जाईल.
म्हणजे दुर्दैवाने एखाद्याचा जरी मृत्यू झाला तरी ते डेड बॉडी वर काढायला लागते आणि त्यावेळेला ही सगळी आपत्कालीन यंत्रणा आपल्याकडे तयार लागते आणि त्या दृष्टीने हे 67 लाख रुपये आपत्कालीन व्यवस्थापनेला दिलेले आहे. ज्याप्रमाणे आम्ही ह्याला इंडिव्हिज्युअल लोकांना या हॉटेल्स दिलेले आहेत तशाच काही ग्रामपंचायतींना आम्ही हॉटेलची व्यवस्था करतो आहे. जे पर्यटक स्वागत केंद्र त्याच्यामध्ये 4 रूम्स रेस्टॉरंट असं असेल त्याच्यामध्ये आपण ज्या ग्रामपंचायतीला दिलं त्याच्यामध्ये आंबोली आहे, गेळे आहे, चौकुळचा प्रस्ताव ते सादर करतायत, त्याच्यानंतर हडी आहे, देवगड आहे, तांबळडेक आहे, अशा सर्व ग्रामपंचायतींना याच्यामध्ये दिलं आहे. आंबोली ग्रामपंचायतीला त्यांची मागणी होती की आम्हाला त्यांच्याकडे वर्षा पर्यटनाचं आयटम चालतो आणि त्यावेळेला भाड्याने टेंट आणायला लागतात. त्याच्याऐवजी अशा तऱ्हेचं परमनंट टेंट सेंटर हे त्यांच्याकडे एस्टॅब्लिश करण्यासाठी त्यांचासुद्धा प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण 50-50 लाख रुपये देतो आहे आणि याच्यामुळे ग्रामपंचायतीतून मोठ्या प्रमाणामध्ये प्रमोशन होईल टुरिझमचं अशी आम्ही अपेक्षा करतो. हाडी त्याच्याबरोबर देवगडला ज्या ठिकाणी आपल्या विंड मिल्स आहेत तिथं जिल्हा परिषदची जागा आहे, तिथं जिल्हा परिषद हे करेल आणि तांबळडेकचा जो प्रकल्प आहे तो सुद्धा जिल्हा परिषद त्याची अंमलबजावणी करेल. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट करणारा जो मुख्य प्रकल्प आहे हा टसर सिल्कचा प्रकल्प आहे. याच्यामध्ये आपल्याकडे जी ऐन आणि किन्नरची झाडं असतात याच्यावर रेशमाची शेती करण्याचा जो प्रयोग देवगड आपल्या दोडामार्ग तालुक्यामध्ये करण्यात आला हा प्रकल्प यशस्वी झालेला आहे. त्याच्यामध्ये दोडामार्ग तालुक्यातील 10 गावांमध्ये पायलट प्रोजेक्ट आणि 10 गावं ही टसर सिल्क खाली घेण्यात येतील आणि लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील उर्वरित गावांमध्ये सुद्धा टसर सिल्क ज्या ज्या ठिकाणी ऐन किन्नरची झाडं आहेत त्या ठिकाणी करण्यात येईल. पण हा क्लस्टर बेसिसवर प्रकल्प राबवायला लागतो कारण त्या ठिकाणी अंड्याचा कोश तयार झाला रेशमाचा की परत त्याला गुंडाळ्याची व्यवस्था करायला लागते, त्याच्या मार्केटिंगची व्यवस्था करायला लागते. त्याच्यामुळे ज्या भागामध्ये आपण वेस्टर्न घाटचा झोन येतो आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना व्यवसाय हा रेशीम शेतीमधून उपलब्ध होईल. याच्यानंतर वेंगुर्ला आणि सावंतवाडी ही जे 2 ग्रामपंचायती आहेत आपल्या नगरपालिका आहेत याच्यामध्ये सावंतवाडीला फ्लोटिंग जसं आपण सिंगापूरला वगैरे बघतो, जसं आपण दुबईला बघतो असा फ्लोटिंग म्युझिकल फाउंटन हा सावंतवाडीला उभा राहील आणि जॅपनीज गार्डन हे वेंगुर्ल्याला उभं राहील. ह्याच्यापैकी जॅपनीज गार्डनच्या पायऱ्यांचं काम पूर्ण झालेलं आहे आणि गार्डनचं 40 लाखाचं जे काम आहे याचं टेंडर झालेलं आहे परंतु त्याचं लवकरच भूमिपूजनसुद्धा करण्यात येईल. त्याच्यानंतर सावंतवाडीमधलं खेळणी उद्योग आहे आणि इथलं जो रघुनाथ मार्केट या नावाची हेरिटेज बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये MSSIDCच्या मार्फत एम्पोरियम सुरू करण्याचा करार झालेला आहे. त्याच्यासाठी आवश्यक तो निधी हा सुद्धा आपण याच्यामधून देतो आहे. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा प्रकल्प जो कोकण कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून राबवला जातो आहे तो हळदीचा आहे. आपण 200 एकरवर हळदीचं प्लांटेशन ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे आणि हा पायलट प्रोजेक्ट असल्यामुळे 200चं नंतर 2000 एकरवर ट्रान्सफर होईल तेच बियाणं आणि याच्यावर प्रक्रिया करणारी मशिनरीसुद्धा ही हळदीची उपलब्ध करून दिली जाईल. आणि याच्या व्यतिरिक्त जे वेगवेगळे प्रकल्प सिंधुरत्नमधून चालू आहेत या एकंदर सगळ्या सिंधुरत्न समृद्धी योजनेमधून एकूण 37,000 लाभार्थ्यांना लाभ दिलेला आहे. याच्यामध्ये शेतकरी आहेत जे आपल्याला माहिती आहे की श्री पद्धतीची भातशेती ही मोठ्या प्रमाणात आपण करतो आहे आणि जवळजवळ यावर्षी आपण 5,000 एकरपर्यंत श्री पद्धतीची भातशेती करतो आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी 10,000 हेक्टरवर आपण हे करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याकडे दुसरं उत्पन्न घेतलं जात नाही. त्याच्यामध्ये डाळीची पिकं असतील, वाली असतील, शेंगदाणा असेल, याच्यामध्ये यावर्षी साधारण उद्दिष्ट हे 2,500चं ठेवलेलं आहे आणि पुढच्या वर्षी 5,000. आपल्याला एकंदर 55,000पर्यंत जायचं आहे. तर मी हे 2,500चं उद्दिष्ट आहे 5,000वर करायला सांगितलेलं आहे आणि पुढच्या वर्षी ते 10,000वर न्यायचं आणि एकंदर 55,000 हेक्टर जमीन आहे ज्याच्यावर दुपैकी पीक घेणं आवश्यक आहे.
याच्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी बंधारे आहेत त्या सगळ्या बंधाऱ्यांच्या दुरुस्ती करण्यासाठी पैसे दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे एक प्रश्न असतो की बंधारा झाला तरी शेतपाट नसल्यामुळे शेतापर्यंत पाणी जाऊ शकत नाही. हे सगळे शेतपाट आम्ही मंजूर केलेले होते. परंतु दुर्दैवाने अनेक ठिकाणी शेतपाट नेत असताना मालकीच्या जमिनींचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे ह्याच्यातले जवळजवळ 1,44,00,000 रुपये हे खर्च होऊ शकले नाहीत. तर माझी सर्वच शेतकऱ्यांना विनंती आहे की पाटाचं पाणी येत असताना तुमच्या शेताला सुद्धा ते मिळू शकतं, त्याच्यामुळे तुम्ही अडवू नका. आणि जर NOC प्राप्त झाली तर जेवढे शेतपाटाचे आमच्याकडे प्रस्ताव होते आम्ही सगळे मंजूर करू. याच्या व्यतिरिक्त खादी ग्रामोद्योगमधून मधमाशांचं पालन करणं आणि त्याच्यापासून मध बनवण्याचा मोठा उद्योग हा चालू आहे. त्याच्या संदर्भातल्या पेट्यांचं वाटप पूर्ण झालेलं आहे आणि याची प्रक्रियासुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच करण्याची व्यवस्था केलेली आहे. दुसरा प्रकल्प आहे जो MSSIDCने करायचा, पण आता आम्ही खादी ग्रामोद्योगकडे देणार आहोत. तो निरा तयार करायचा. मोठ्या प्रमाणात नारळाची लागवड ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे निरा जर झाली तर जवळजवळ 10 पट उत्पन्न हे नारळाच्या शेतकऱ्यांचं वाढू शकतं. परंतु हा प्रकल्प खूप काळ रेंगाळलेला आहे, याच्यावर अधिकचं लक्ष आम्ही केंद्रित करू. याच्यानंतर आमच्याकडचं जे काजूचं बोंड आहे हे फुकट जातं, त्याच्यामुळे त्याच्यावरपासून रस काढण्यासाठी यंत्र ही शेतकऱ्यांना आम्ही मंजूर केलेली आहेत. याचे अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि लवकरच आम्ही यावर्षीच ते लवकर देऊ, जेणेकरून त्यांचं ट्रेनिंग करून त्यांना आपल्याला रसापासून जे पेय तयार करायचं हे पेय तयार करण्यासाठी आम्ही कोकण कृषी विद्यापीठाला पैसे दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे ह्या पैशाचा चांगला उपयोग झाला पाहिजे. आमची टीम नुकतीच ब्राझीलला जाऊन आलेली आहे. ब्राझीलला जो बोंडू शिल्लक राहतो म्हणजे जो चोथा शिल्लक राहतो त्याच्यापासून कबाब तयार केले जातात, व्हेजिटेरियन कबाब. याची टेक्नॉलॉजीसुद्धा ब्राझीलबरोबर आम्ही लवकरच करार करतो आहे. त्याच्यामुळे पुढच्या काजूच्या सीझनला चांगल्यापैकी पैसे हे ह्या दोन्ही माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोचू शकतील. याच्या व्यतिरिक्त आंब्याचे जे शेतकरी आहेत सगळ्यांना आम्ही ट्रॅप दिलेले आहेत. म्हणजे फळमाशीचा मोठा प्रादुर्भाव हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असतो, त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा दोघांनाही आम्ही ट्रॅप दिलेले आहेत आणि ह्या ट्रॅपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. देवगडचं जे केंद्र आहे त्याला आम्ही स्कॅनिंग मशीन दिलेलं आहे, त्याच्यामुळे जर आंब्यामध्ये साका असेल तर तो मिळू शकतो आणि हा साका जर आयडेंटिफाय होऊ शकला तर तेवढाच आंबा कॅनिंगसाठी पाठवायचा आणि बाकीचा मार्केटिंगसाठी पाठवायचा. अशाच तऱ्हेचं यंत्र हे वेंगुर्ला फळ संशोधन केंद्राला देण्याची व्यवस्था केलेली आहे. आपला एक मोठा फ्लॅगशिप प्रोग्राम हा भाताच्या आणि इतर शेतीच्या संदर्भात आहे, तो म्हणजे फूड सिक्युरिटी आर्मी. एकंदर 122 तरुणांना आम्ही ट्रेन केलेलं आहे. हे मुलं ट्रॅक्टर चालू शकतात, ही मुलं पॉवर टिलर चालू शकतात, ही मुलं प्लांटर चालू शकतात, ही शेतीची अळी काढू शकतात, ही मुलं बंधारे बांधू शकतात आणि या मुलांना आपण यांची आर्मी करून त्यांना जवळजवळ 86 लाख रुपयाची मशिनरी ही 122 मुलांना आम्ही देतो आहे. अधिकची जरी मशिनरी लागली तरी ती आम्ही त्यांना देऊ, जेणेकरून आज जो मोठ्या प्रमाणात भाग लागवडीखाली येऊ शकत नाही, कारण हे मालक जे असतात ते मुंबईला राहतात आणि त्यांना इथं मजूर मिळत नाही, त्याच्यामुळे लागवडीखाली येऊ न शकलेल्या सिंधुदुर्गमधला सगळा भाग हा लागवडीखाली आणण्याच्या संदर्भात ही मुलं काम करतील. गेल्या चांदा ते बांधा योजनेमध्ये अशी जी मुलं आम्ही तयार केली ही आजसुद्धा महिन्याला साधारण 40,000च्या आसपास त्यांचं उत्पन्न आहे. ते लोकांना सेवा देतात कॉन्ट्रॅक्ट सिस्टमने आणि ही एक मोठी आर्मी उभी करण्याचं आमचं हे त्याचा पहिला टप्पा हा 122चा पूर्ण झालेला आहे. येत्या 4 तारीखला मी ज्यावेळेला येईन त्यावेळेला त्यांना इक्विपमेंट देण्यात येतील आणि हा मोठा एक कार्यक्रम आहे आणि हा यशस्वी झाला तर महाराष्ट्रामध्ये ते एक उदाहरण ठरेल. एकंदरीतच सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पर्यटन विकासाच्या दृष्टीने अनेक वेगवेगळे प्रकल्पसुद्धा आम्ही सिंधुरत्नमधून दिलेले आहेत आणि पर्यटनाला वेगळी गती प्राप्त होण्याच्या दृष्टीने मी आपल्याला पूर्वीच सांगितलं की आम्ही हाऊसबोट देतो आहे, फ्लोटिंग कॉटेजेस देतो आहे, जे बांधतायत त्याला अनुदान देतो आहे आणि ह्या सगळ्या स्कीम झाल्यानंतर येत्या 2-4 महिन्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं चित्र हे बदललेलं आपल्याला बघायला मिळेल. चांदार बांधा आणि सिंधुदुर्ग मिळून आता पण किती 250 कोटीच्या पेक्षा जास्त किती रक्कम वाटली आता? तो सिंधुरत्नाचा आहे, चांदा ते बांधाचा होता ना 250 कोटी.
500 कोटीचं होतं. ते तर आपल्याला पैसे आले म्हणून आतापर्यंत 450 कोटीच्या आसपासचा असेल, म्हणजे चांदा ते बांदा आधी सिंधू रत्न. आणि कसं आहे की हे पहिल्यांदाच इम्प्लिमेंटेशन चालू असल्यामुळे एजन्सीजसुद्धा सुरुवातीला त्यांना कळत नव्हतं की कसं काम करायचं. आता बरंचसं काम हे मार्गी लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळे विशेषतः हे जे मी तुम्हाला सांगितलं की 37,000 आपले एकंदरीतच पॉप्युलेशन मला वाटतं 9 लाखाच्या आसपास किती असेल, 9 लाख, म्हणजे 9 लाख पॉप्युलेशनच्या जिल्ह्यामध्ये 37,000 लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळणं ही एक मोठी बाब आहे. आणि आमचं उद्दिष्ट आहे की साधारण 50,000पर्यंत आम्ही गेलो तर जिल्ह्यामध्ये अधिकचं काम होईल आणि साधारण आपण 2 कोटीपर्यंत गेलं पाहिजे. परंतु आता ह्या स्कीमना गती मिळायला लागली, लोकांना त्याच्यापासून कळायला लागलं. आणि मग याच्यानंतरचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये आपण फणसावर प्रक्रिया आहे ते घेऊ. आणि एकंदरीत शेतकरी सुखी झाला तर जिल्हा सुखी होऊ शकतो. भाताच्या शेतीसाठी आपण मोठ्या योजना केल्या. नाही एकूण 450 कोटीचा नाही, त्याला जवळजवळ मला वाटतं 400 कोटीचा निधी आला होता. त्याच्यापैकी 150 कोटी रुपयाच्या आसपास अनस्पेंट निधी होता. तो आम्हाला सरकारने खर्च करण्याची परवानगी दिली. त्यामुळे तो 150 कोटी आहे, अधिक सिंधुदुर्गचा आहे, म्हणजे त्याच्यापूर्वी खर्च झालेला निधी असणार 100 कोटीच्या आसपास. हां सर फिगर काढा आणि त्यांना फिगर द्या. 37,000 लोकांना याचा फायदा झालेला आहे. तुम्ही जर उद्योजक म्हटलं तर आपण 150 बचत गटांना 300 बचत गटांना हे दिलं. मी तुम्हाला आता मगाशी फिगर सांगितली. एकच मिनिट मी तुम्हाला सांगतो किती आहे तो बचत गट. 300 बचत गट आहेत, म्हणजे साधारण 300 बचत गट गुणिले 10 म्हणजे 3,000 महिला उद्योजक बनलेले आहेत. आता शेवटी अंडी देण्यायोग्य झालेली आहे. त्या 15 दिवसामध्ये अंड्यांचं प्रोडक्शन चालू होईल. आणि म्हणून MSRLM कडे ही जबाबदारी दिली आहे, ते गोळा करणं आणि त्याचं पोचवणं. कारण प्रत्येकाला 10 रुपये मिळणार, त्याच्यामधून अर्थात त्यांना दिलेल्या खाद्याचा पैसे वजा होणार. काही खाद्य हे आम्ही सरकारमार्फत त्यांना दिलेले. हे बघा, मागच्या याच्यामध्ये इंटिग्रेटर आले नाही म्हणून ते सगळे इंटिग्रेटर रद्द केले आणि आताच्या इंटिग्रेटरने आपली जबाबदारी ही पूर्ण केलेली आहे. मागची स्कीम पेंडिंग राहण्याचं मेन कारण हे त्याचे इंटिग्रेटर होते. त्या सगळ्या शेळ्या त्यांना पुन्हा दिलेल्या आहेत. आणि आता स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे की क्लस्टर सिस्टीमने करा. कारण ही चूक कोणाची होती, चूक आमची नव्हती. शेळ्यांना ज्या वेळेला इंजेक्शन दिलं जातं त्यावेळेला त्यांना ताप येतो, त्यावेळेला त्यांना वेगळं ठेवायला लागतं. लोकांनी वेगळं ठेवलं नाही आणि उगाच ओरड मात्र सिंधुरत्नच्या नावाने झाली याच्या पुढच्या काळामध्ये. आणि तिथं अतिशय इनएफिशियंट असं दोडामार्गला पशुवैद्यकीय अधिकारी होते, त्याच्यावर ॲक्शन घ्यायला सांगितलेली आहे. परंतु हे तर झालं आणि लोकांच्या ज्या खाजगी शेळ्या मेल्या त्याचे पैसे मी स्वतःच्या पदरने दिलेले आहेत. एवढा मी पर्टिक्युलर आहे की शेतकऱ्याचं 1 रुपयाचं नुकसान होता कामा नये एवढी मी काळजी घेतो. आणि त्याच्यामुळे सगळ्या शेळ्या ह्या इन्शुअर्ड असतात. त्याच्यामुळे त्यांना एकतर ठराविक मुदतीच्या आधी झालं तर सप्लायरने त्याला रिप्लेसमेंट द्यायला लागते, नाहीतर मग इन्शुरन्स कंपनी त्याला पैसे देते. त्याच्यामुळे 100% हे सगळं सेफ असतं. गायींचा प्रोजेक्ट हा तिथं का दिला आहे की ॲग्रो क्लायमेटिक झोन असतात, त्याच्यामध्ये पहिलं क्लस्टर हे ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त मिल्क प्रोडक्शन होऊ शकतं तिथं दिलेलं आहे. त्याच्यामागे दुसरं काही कारण नाही. तुम्हाला तो मी पॉलिटिकली वेगळा देतो. आधी मी रत्नसिंधू वेगळं करतो. रत्नसिंधूची मीटिंग आता मी हे प्रेस संपवतो. आणि दुसरं मी आंबोली चौकुळ गेळेच्या संदर्भात स्पष्टपणे सांगतो, जमिनीचा प्रश्न 30 वर्ष प्रलंबित होता. सुरुवातीपासून हा लढा, मग तो कोर्टामध्ये असेल त्याला मी मदत केलेली आहे, वन खात्याबरोबर लढा करायचा असेल त्याला मी मदत केलेली आहे. महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत या इतिहासामध्ये ज्या ठिकाणी वहिवाट नाही अशा जमिनीचं कधीही वाटप केलेलं नाही आहे. मी शासनाला सांगू शकलो की या ठिकाणी लोकांनी आपला जो काही टॅक्स असतो हा सगळा गावाकडून वसूल करून भरलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना इक्वल जमिनीचं वाटप करा. हे सगळं मी करून घेतलेले आहे. एका सभेला फक्त विरोधी पक्षाची म्हणजे आमच्याच मित्रपक्षाची लोक उपस्थित होती. याच्या व्यतिरिक्त सगळ्या सभा या मी स्वतः घेतलेल्या आहेत. ऑर्डर मी काढून घेतलेली आहे.
त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची त्याच्यावरची सही ही सुद्धा मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर उद्धव साहेबांनी ज्याला त्याला स्टे दिला आणि उठवला नाही त्याला ती बंडखोरी सुद्धा मी केलेली आहे. मी कधीही आयुष्यामध्ये अशा तऱ्हेची बंडखोरी केलेली नाही आहे. मी 100 वेळा त्यांना सांगितलं की हा स्टे उठवा, शेवटपर्यंत उठवला नाही. मी सबमरीन मंजूर केली होती, शेवटपर्यंत आली नाही. मग तुम्ही लोकांना न्याय देणार नसाल तर आमदार सगळेच विरोधामध्ये गेले, त्याच्यापैकी मी एक होतो. परंतु आमच्या सरकारची स्थापना झाल्यानंतर पहिला निर्णय हा मी आमच्या मुख्यमंत्र्यांकडून तो स्टे उठवून घेतला, त्याच्या वाटपाचा GR काढून घेतला. हा 23 सालचा GR आहे. त्याच्यानंतर लोकांच्या मीटिंग घेतल्या, ते लोकांचं म्हणणं असं होतं आणि हा GR एकदम क्लिअर आहे, शासनाला लागतात त्या जमिनी वगळून 100% जमिनीचं वाटप व्हावं आणि शासनासाठी सुद्धा ज्या जमिनी ठेवलेल्या आहेत, समजा पर्यटनासाठी ठेवल्या आणि त्याच्यामधल्या काही जमिनी शिल्लक राहिल्या त्याचं सुद्धा वाटप होणार. पण शासन असं करू शकत नाही की अगोदर तुम्हाला जमीन द्या आणि नंतर ती तुमच्याकडून ॲक्वायर घ्या पैसे करून, असं शासन करू शकत नाही. ही 100% जमीन ही शासनाच्या मालकीची आहे. त्यावेळेच्या जे आपलं सावंतवाडी संस्थान होतं त्याच्या मालकीच्या ज्या जमिनी होत्या आणि त्याच्यामध्ये लोकांनी लागवड करावी आणि त्यांचा खंड वसूल करण्यासाठी त्यांनी जे नेमलेले अधिकारी होते यांनाच कबुलातदार गावकर म्हणतात. आणि त्या कबुलातदार गावकरांची संख्या ही वेगवेगळी होती, परंतु कबुलातदार गावकर हे मालक आहेत असं गृहीत धरून त्याच्यामध्ये 35 सेक्शनमध्ये एक होल्डिंगचं हे असतं की प्रत्येक कुटुंबामागे 50 असं करून ते 9 किंवा 11 असतील तर 11 गुणिले 50 करून त्या जमिनीवर वनक्षेत्र म्हणून लागलं. हा त्या ग्रामस्थांवर अन्याय आहे, हे सुद्धा मी शासनाला पटवून दिलं. त्याच्यानंतर जी महाराष्ट्र शासन म्हणून जमीन आहे त्याचं वाटप ताबडतोब करूया आणि वन खात्याची NOC आल्यानंतर उर्वरित जमिनीचं वाटप करूया असं मी सांगितल्यानंतर आंबोली आणि गेळ्यातल्या ग्रामस्थांनी असं सांगितलं की दोन्हीचंही वाटप एका वेळेला झालं पाहिजे. आणि म्हणून या संदर्भात वनमंत्री आणि वनसचिवांच्याकडे मीटिंग घडवून आणली. तिथं वनसचिवांनी सांगितलं की तुम्ही 22 सेक्शनची, अगोदर 20 सेक्शन असतो, मला आता सेक्शन कदाचित हा चुकू शकेल कारण इथं कुठला सेक्शन अगोदर 20 खाली तुम्ही पाठवलं ना, हां 6 सेक्शन खाली, हां 22 खाली आता करणार, पण अगोदर तुम्ही प्रस्ताव पाठवला कुठल्या सेक्शन खाली पाठ 6 सेक्शन एक असतो की चुकीने जिथं वन क्षेत्र लागलं ते 6 सेक्शन खाली एका वेळेला सगळी जमीन वगळली जाऊ शकते. हा प्रस्ताव इथले जे SDO आहेत त्यांनी वन खात्याला पाठवला. वन खात्याने तो लॉ अँड ज्युडिशरीला पाठवला. त्यावेळेला लॉ अँड ज्युडिशरीचं म्हणणं असं होतं की 6 सेक्शन खालचा प्रस्ताव चालणार नाही, तुम्ही 22 सेक्शन खाली हे करा, चौकशी करा आणि तो प्रस्ताव पाठवा, मग आम्ही 35 सेक्शनमधून त्या जमिनी वगळू. याचा अर्थ स्पष्ट आहे की 22 सेक्शनचं हे झाल्याशिवाय, एन्क्वायरी झाल्याशिवाय वनजमिनीत लागू शकत नाही. आणि वनजमिनी कोणालाही ट्रान्सफर करायचे कुठलेही अधिकार ना कलेक्टरला आहे ना सेक्रेटरीना आहेत. हे वन खात्याने निर्णय घ्यायला लागतो, त्याला केंद्र शासनाची मान्यता घ्यायला लागते आणि नंतर 35 सेक्शन वगळण्याचं हे स्थानिक लेवलला होऊ शकतं. त्याच्यानंतर ही ज्याला राज्याचं वन खातं याला परवानगी देईल त्याला वनजमिनी लागल्या त्याचं सुद्धा वाटप होईल. परंतु या ज्या वनजमिनी लागलेल्या आहेत त्याला नंतरच्या काळात वनसदृश्य अशी त्याच्यावर नोंद झालेली आहे. त्याच्यामुळे याचं जरी वाटप झालं तरी वनाशी रिलेटेड ज्या ॲक्टिव्हिटीज असतात, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही शेती करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही झाडं लावू शकता, परंतु त्याच्यावर घरं वगैरे बांधता येणार नाही. त्या अटीखाली ह्या जमिनीसुद्धा नागरिकांना मिळणार आहेत. त्याच्यामुळे माझ्याकडून जे काय करायचं हे मी सगळं केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त एक कमिटी माझ्या अध्यक्षतेखाली आहे. ही कमिटी अशासाठी आहे की ज्यावेळेला आपण जमिनीचं वाटप करतो त्यावेळेला तिथं जाणारे रस्ते असायला लागतात, वाडीवर जाणारे रस्ते असायला लागतात. अजून जमिनीचं वाटपच झालेलं नाही, त्याच्यामुळे या कमिटीची अजून काय मी मीटिंग घेतलेली नाही. परंतु आमच्याकडे जे प्रस्ताव येतात हे सरसकट जमीन वाटपाचे येतात. याच्यामध्ये एकाच्या जमिनीतून दुसऱ्याच्या जमिनीत जायला रस्ता असायला लागतो, हे उघड आहे. नाहीतर उद्या त्यांना बिल्डिंग बांधायची असेल त्यांना परवानगी मिळणार नाही. शेवटी माझ्या नागरिकांचं हित करणं आणि माझ्या मतदारांचं हित करणं हे माझं काम आहे. त्याच्यामुळे मी कुठलाही प्रस्ताव अडवलेला नाही. माझं जाहीर आव्हान आहे, देवळामध्ये नारळ ठेवा आणि मी कधी अडवलेला आहे तो दाखवा. तुम्ही जर एवढे देवभोळे आहात ना, देवळामध्ये मिटिंग घेतली ना, देवावर नारळावर हात ठेवून ठेवा की मी हे केलं आहे आणि मी नारळावर हात ठेवून सांगतो की हा सगळा प्रश्न मी सोडवलेला आहे. तुम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे. एखादा मनुष्य
ज्याची पंचायत समितीची सीट रिझर्व्ह झाली, महिला झाली, म्हणून त्याला जिल्हा परिषदेला उभा राहायचं आहे, म्हणून येऊन तुम्हाला खोट्या गोष्टी सांगतो आणि तुम्ही त्याच्यावर वाहवत जाता. 30 वर्ष हा लढा मी दिलेला आहे, तुमच्या सगळ्यांच्या मिळून दिला. ज्याला तुम्ही अधिकार मागितले, ही जमीन आमची, आम्ही वाटतो. मी पालकमंत्री होतो, तुम्हाला अधिकार दिला. आंबोलीच्या लोकांनी सांगितलं आमची कमिटी करतो, आम्ही ह्या जमिनी वाटतो. तुम्हाला सगळे अधिकार दिले, एकही अधिकार मी माझ्याकडे ठेवला नाही. आंबोलीला जी पर्यटनासाठी आरक्षित जमीन करायची होती, मेननच्या मालकीची होती, मी स्वतः भेटलोय मेननना आणि त्यांना म्हटलं की लोकांसाठी म्हणून ही जमीन तुम्ही महाराष्ट्र शासनाला परत द्या आणि पर्यटनाचे सगळे प्रकल्प हे त्या महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये घेतले. ज्यावेळेला गेळ्याला जी रिझर्व्ह ठेवलेली आहे त्याच्याबद्दल झेडपीच्या नावावर असलेली 45 एकर जमिनी ही वाटपाला उपलब्ध करून दिलेली आहे. कोणी नाही म्हणून सांगावं. महाराष्ट्रातल्या जे अतिशय उत्कृष्ट काम करणारे मंत्री आहेत त्याच्यापैकी मी एक आहे. कोणी उठावं, ज्यांचा कधीही संबंध नाही त्याच्याशी, त्यांनी सांगावं आणि माझं नाव घ्यावं. मी सगळं रेकॉर्डिंग पाठवून दिलं वरिष्ठांकडे, कोण काय बोललं ते, आणि वरिष्ठांकडे मीटिंगसुद्धा घेणार आहे. हे मी सहन नाही करणार. माझं स्वतःचं एक रेप्युटेशन आहे. 60 वर्षापूर्वी 70 वर्षापूर्वी आमचं थिएटर ज्यावेळेला झालं त्यावेळेला सुद्धा गेळ्यातून लोक जायची आणि त्यांनी थिएटर बांधून दिलेलं आहे. का जायचे? आमचे पिढ्यानपिढ्याचे संबंध आहेत. तुम्ही आमचे संबंध खराब करणार. आज आंबोलीमध्ये ऊसाची शेती आहे, सुरुवात कोणी केली? आमच्या वडिलांनी त्यावेळेला बियाणं आणून दिलेलं आहे. एकाच्या शेताला आग लागली तर फुकट त्याचं आमच्या ऊसाच्या ह्याच्यामध्ये त्याचं गाळप करून आम्ही त्याचे गुळाचे रवे काढून दिलेले आहेत. आम्हाला स्वतःचा स्वार्थ नाही, ही आमच्या घराण्याची परंपरा आहे. कोणी त्याच्यामध्ये बदनामी करण्याचा प्रयत्न करू नये. माझ्यावर एवढं प्रेम आंबोली चौकुळ गेळेचे मतदार करतात आणि माझे नागरिक करतात की मी नेहमी सांगतो की सावंतवाडी हे माझं घर आहे. माझं दुसरं घर आंबोली चौकुळ गेळे हे आहे. आता गेळे हे छोटंसं गाव हल्लीच झालं, परंतु ते पूर्वीचं ते आंबोलीच होतं आणि चौकुळ आहे. तर त्याच्यामध्ये माझ्यावर प्रेम करणारी लोक आहेत. उगाच बदनामी का करता? चौकुळचा प्रश्न पेंडिंग राहिला. हे चौकुळच्या लोकांनी मागणी केलेली होती की आंबोली आणि चौकुळचा प्रश्न वेगवेगळा आहे, त्याला तो वेगवेगळा हँडल करा. मी संपूर्ण यंत्रणा ही जी कमिटी आहे ही जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आहे. मी किमान 2 वेळा जिल्हाधिकाऱ्यांना चौकुळला नेऊन त्यांची मीटिंग केलेली आहे. त्यांच्या संदर्भात सुद्धा सांगतो की त्यांची मागणी अशी आहे की पुन्हा एकदा कबुलातदार गावकर करा. आणि शासनाने ॲफिडेव्हिट हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये दिलेलं आहे की ही जमीन आम्हाला वाटायची आहे, म्हणून कबुलातदार गावकर आम्ही संज्ञा रद्द करतोय आणि हे महाराष्ट्र शासन करतोय. आणि त्या बेसिसवर जो निर्णय झाला आहे त्याच्यामध्ये चौकुळचा निर्णय सुद्धा हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये ऑलरेडी झालेला आहे. त्यांना कुठल्या पद्धतीने पाहिजे आहे ते त्यांनी कशा पद्धतीने होऊ शकतं हे ज्यावेळेला मीटिंग त्यांनी आजसुद्धा सांगावं. मी ताबडतोब महसूल मंत्र्यांकडे त्यांची मीटिंग लावतो आणि त्यांच्या जमिनीचं वाटप डिक्लेअर करतो. त्यांचीसुद्धा जमीन मोठ्या प्रमाणात वन खात्याकडे गेलेली आहे, तीसुद्धा परत मिळाली पाहिजे. ह्याच्यासाठी मी गेली कित्येक वर्ष लढा देतोय. का लढा देतोय? अरे प्रत्येक घरातला मनुष्य मी नावाने ओळखतो. आजपर्यंत जेवढं काम ह्या 2 गावांमध्ये झालेलं आहे कुठल्याही गावांमध्ये माझ्या मतदारसंघात झालेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे विनाकारण एखादा मनुष्य ज्याचा मतदारसंघ राखीव झालेला आहे त्याने जाऊन हा गैरसमज निर्माण करणं आणि त्या लोकांनी त्याला बळी पडणं हे अत्यंत चुकीचं आहे. मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्ही सगळेच लोक देवभोळे आहोत, देवावर विश्वास ठेवतो. त्या ठिकाणी तुमच्या कोणाच्याही देवळात येऊन सांगायची माझी तयारी आहे की हा प्रश्न मी स्वतः सगळ्यांच्या सह्या घेतलेल्या आहेत, सगळे जी आर मी स्वतः काढून घेतलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात काय अडचणी येत असतील तर त्या अडचणीची माहितीसुद्धा तुम्हाला दिलेली आहे. मी प्रांतसाहेबांना क्लिअर कट आदेश दिलेले आहेत त्या समितीचा अध्यक्ष म्हणून. 22 सेक्शन कालच्या हिअरिंग तुम्ही ताबडतोब सुरू करा. 1000 लोकांचं हिअरिंग घ्यायला हरकत नाही. आंबोलीला कॅम्प करा, त्यांचं हिअरिंग पूर्ण करा आणि वन खात्याच्या नोंदी काढून टाका. वन खात्याच्या नोंदणी रिजेक्ट करण्याचे अधिकार त्यांना आहेत. फक्त वन खात्याला ते कळवायला लागेल की हे हिअरिंग झालं आणि याच्याप्रमाणे हा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला या जमिनीचं वाटप करता येईल. आणि जर महाराष्ट्र शासनाच्या जमिनीचं वाटप करायचं आहे तर ते ताबडतोब सुद्धा होऊ शकतं. सगळे अधिकार मी स्थानिक लोकांना दिलेले आहे. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की एकाच्या शेतातून दुसऱ्याच्या शेतात जायचं असेल त्याला वाट ठेवा. कारण आज तुम्ही शेती करता, उद्या तुम्हाला तिथं जर काहीतरी बांधायचं असेल टाउन प्लॅनिंग तुम्हाला परमिशन देणार नाही. तुमच्या मुलांसाठी खेळायलासाठी छोटी छोटी बालोद्यानं राखीव ठेवायची असेल ती तुम्ही ठेवा. तुमच्यासाठी जर हॉस्पिटल्स करायचे असेल तर हॉस्पिटलसाठी जमीन राखून ठेवा. उद्या ती मिळू शकत नाही. तुमच्याकडे जर मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती असेल आणि त्याच्यावर एखादा प्रक्रिया उद्योग करायचा असेल ते राखून ठेवा. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की गायींची स्कीम मी दिली, परंतु गायीच्या स्कीमला जर प्रोसेसिंग करायला जागाच राखून ठेवली नाही तर प्रोसेसिंग कुठे करणार उद्या गायींचं? लोकांना रेट कसा मिळणार?
शेवटी ज्या तळमळीने मी काम करतोय, जोपर्यंत लोकांची इच्छा असेल तोपर्यंत मी आमदार राहणार, परंतु जोपर्यंत आमदार आणि मंत्री आहे तोपर्यंत लोकांसाठीच काम करणार. मी कोणही गैरसमज केले आणि कोण काय बोललो याचं सगळं माझ्याकडे आहे. आमची जर लोक आहेत ना, माझ्यावर प्रेम करणारे असंख्य लोक आहेत, ज्यांनी याचं रेकॉर्डिंग केलेलं आहे. कोण काय बोलला, काय अधिकार दिला तुम्हाला माझ्याबद्दल बोलण्याचा? तुम्ही काय केलं ह्या जिल्ह्यासाठी मला सांगा ना. आम्ही तळमळून काम केलं, हा जिल्हा पर्यटन जिल्ह्याचा म्हणून विकसित व्हावा, सगळं आमचं रक्त झिजलेलं आहे याच्यासाठी. आणि त्याच्यामुळे कोणी यावं आणि काही बोलावं हे मी कदापि सहन करणार नाही, स्पष्ट शब्दात सांगतो. आणि मी सच्च असल्यामुळे मी सांगितलं, आज सुद्धा देवळामध्ये त्याला गिळायला जायला रस्ता तरी होता का? पाण्यातून गाड्या घालायला लागायला आम्हाला. रस्ते झाले, त्या बाजूने सतीच्या वाडीवरून यायचा रस्ता केला, कावळी शेतला जाणारा रस्ता केला, त्या ठिकाणी हिरण्यकेशी नदीचा उगम आहे, त्या ठिकाणी जायला साध्या पायऱ्या सुद्धा नव्हत्या, दगडावरून चढून जायला लागायचं. त्या ठिकाणी चांगले साकव केले, त्या ठिकाणी चांगल्या पायऱ्या केल्या. प्रत्येक गोष्ट मी अशी तोंडपाठ सांगू शकतो, कारण प्रत्येक गोष्ट मी केलेली आहे, मनापासून काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे कोणाला काय बोलायचं असेल, माझा असा अजिबात आग्रह नाही की सगळ्यांनी माझ्याबरोबर राहावं, परंतु राजकीयदृष्ट्या मला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये. असं केलं तर शेवटी नियती असते, नियतीसुद्धा माफ करत नाही. मी मनापासून काम केलेलं आहे, मनापासून प्रश्न सोडवलेला आहे. तुम्हाला ज्या ज्या वेळेला वाटेल की ह्याच्यामध्ये अडचण आहे, माझ्याकडे या, मी तुम्हाला करून देईन. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की मी तुमच्याकडे आलं पाहिजे, मी तुमच्याकडे येईन. परंतु नाहक माझं तिथल्या प्रत्येक नागरिकावर प्रेम आहे. आणि प्रत्येक नागरिकांना कुठली अडचण आली, कोणाच्या म्हशी वाहून गेल्या होत्या, कोणाच्या शेळ्या वाहून गेल्या होत्या, माझी मदत त्या जागेवर जाऊन त्यांना पोचते. भले मी येऊ शकत नाही, कारण माझ्यावर मोठ्या डिपार्टमेंटची जबाबदारी आहे. महाराष्ट्राच्या राजधानीचा मी पालकमंत्री आहे. आज सुद्धा मी इथं राहू शकलो नसतो. आज राष्ट्रपती यायच्या होत्या, राष्ट्रपतींचा दौरा पुढे गेला म्हणून मी इथं येऊ शकलो नाही, तर मला धावत तिथं जाऊन त्यांचं स्वागत करायला लागलं असतं पालकमंत्री म्हणून. ही डिफिकल्टी समजून घ्या. मी इथं आलो नाही तरी प्रत्येक भागासाठी पैसे दिले आहेत. 2 वर्षामध्ये 1100 कोटी रुपये मी नुसत्या एका मतदारसंघाला दिलेले. कोणी दिले मला आजपर्यंत सांगा? सावंतवाडीच्या इतिहासामध्ये कधी पैसे आलेत का? म्हणजे काही बोलायचं, काहीही करायचं, आणि ज्यांना लढवायचं त्यांनी इलेक्शन लढवाव्या, माझी त्याला काही हरकत नाही. परंतु माझं नाव प्रत्येक वेळेला का घेता? तुमचं काम दाखवा आणि तुम्ही मतं मागा. तुम्ही जनतेसाठी काय केलं, जनतेला किती मदत केली सांगा, आणि पैसे तुम्ही मतं मागा. माझ्याबद्दल का बोलता? मी माझं काम केलं, हे सगळं रेकॉर्डवर आहे. मी तुम्हाला आत्ता सांगितलं दोडामार्गसाठी काय काय केलं, मी त्याची लिस्ट देऊ शकतो. एवढ्या ठिकाणी आम्ही छोटी छोटी विलेजमधली सेंटर्स जाऊन बघा, तिथले आरोग्य केंद्र किती चांगले आहे. तिथल्या PHC जाऊन बघा, बेडसीचं PHC, एखाद्या हॉस्पिटलसारखं बेडसीचं PHC आहे. केंद्र शासनातून ही सगळी मदत मी केलेली आहे. माझ्याकडे 2च कामं शिल्लक आहेत, जी मी कामं अनाऊन्स केली आणि झाली नाही. एक म्हणजे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, या आठवड्यामध्ये त्याच्या सह्या होणार आहेत राजघराण्याच्या. ते झाल्यानंतर मल्टी स्पेशालिटीचं काम सुरू होईल. आणि दुसरं सावंतवाडीचा ST स्टँड. हा ST स्टँड आम्ही पूर्वी मी त्याला पैसे दिले होते, कॉन्ट्रॅक्टरने करोनाच्या काळामध्ये ते काम पूर्ण करू शकला नाही. आता मी ते PPPवर द्यायला चालले, BOTवर. मोठं मोठं बांधा. महाराष्ट्रातलं सर्वोत्कृष्ट ST स्टँड हे सावंतवाडीमध्ये असलं पाहिजे. आणि सगळं करताना मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतो, स्वतः सगळं करून घेतो. सावंतवाडीला हल्ली कितीतरी नवीन गोष्टी केल्यात. रमाकांत आचरेकर सरांच्या नावाने आपण ड्रेसिंग रूम बांधतोय, 5 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी क्रीडा केंद्र बांधतोय. असंख्य कामं, ज्याची कामं चालू आहेत. फक्त 2 कामं सुरू झालेली नाहीत, ते मी आज सुद्धा सांगतो. ST डेपोचं काम सुरू झालं, परंतु सावंतवाडी ST स्टँडचं काम सुरू होऊ शकलं नाही, कारण कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांच्यामध्ये मेळ नव्हता. आणि नंतर करोना सुरू झाला, त्याच्यामुळे ते अर्धवट आहे. तरी पण तिथं खड्डे पडले, तर गेल्या वर्षी मी कॉन्क्रीट घालून दिलं. आता जर मला कळलं असतं तरी माझ्या खर्चाने मी तिथं कॉन्क्रीटिंग केलं असतं. खर्च करणं हा काय भाग नाही. मी माझं जे काय आहे ते जनतेचं आहे. आणि त्याच्यामुळे मी सांगितलेलं आहे की वादामध्ये मला विनाकारण ओढू नका. पॉझिटिव्ह काम जे काय करायचं आहे, आंबोली चौकुळ गेळेच्या संदर्भात मी एवढे प्रकल्प आणलेले आहेत पर्यटनाचे की इथल्या जमिनीच्या किमती 10 पटीने वाढतील. आणि हे पैसे कोणाला जातील? ते स्थानिक लोकांना जातील. कारण आज आंबोलीवरून हायवे जातोय, संकेश्वर सावंतवाडी हा जो रस्ता आहे, हा रस्ता आंबोलीवरून जातोय. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये तिथं एक गोल्फ कोर्स झाला तर 400 मुलांना तिथे नोकऱ्या मिळतात, 300 ते 400 मुलांना. एवढं त्या पर्यटनामध्ये ताकद आहे. मग ते सगळं मी लोकांसाठी करतोय, माझ्यासाठी नाही करत. तिथं मुंबई युनिव्हर्सिटीचं सब सेंटर मंजूर केलेलं आहे. कबुलातदार गावकर जमीन नाही घेतली, महाराष्ट्र शासनाची जमीन त्यांना मी दिलेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये ग्रामस्थांनी सहकार्य केलं पाहिजे आणि स्वतःचा विकास स्वतः करून घेतला पाहिजे.
माझं त्यांच्यावर एवढं प्रेम आहे की त्यांनी काहीही केलं तरी मी त्यांच्यावर रागवणार नाही. परंतु अशा काहीतरी बातम्या देऊ नका. अशा बातम्या दिल्या की महाराष्ट्रातल्या लोकांचा माझ्याबद्दल गैरसमज होतो आणि ज्यांनी आपल्यासाठी हे सगळं करून घेतलं त्याची अशी बदनामी करणं, कोणाच्या तरी नादी लागून, हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्याचा मतदारसंघ राखीव झाला असेल तर त्यांनी दुसऱ्या मतदारसंघामध्ये काम करणं त्याचं काम आहे. माझं नाव कशाला घेतात? मी अडवून ठेवलं म्हणून. कुठे अडवून ठेवलं? ही सगळी यंत्रणा आहे. माझं एक पत्र, माझा एक फोन दाखवा अडवणारा, मी राजकारणातून निवृत्त होईल. ज्या लोकांसाठी मी मंजूर करून आणेन त्याची कामं मी अडवेन का? काही बोलायचं. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे. बघा, मी अत्यंत तळमळीने बोललो कारण माझ्या मनातलं आणि हृदयाशी असलेली ही गावं आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरचं माझं प्रेम अखंडित आहे. तिथं जी जी गरज असते मी तिथं व्यक्तिगत करत असतो. सरकारी तर पाठवतो, परंतु एखादा प्रकल्प करायचा झाला 100% माझ्या कुटुंबाचा पैसा मी देतो आणि ते प्रकल्प मी करतो. एवढं माझं त्या गावांवर प्रेम आहे. त्याला कृपया याच्या पुढच्या काळामध्ये कोणाला आंदोलन करायचं अमुक असेल, माझं नाव कृपया घेऊ नका. आणि तुमच्या आंदोलनामुळे हा प्रश्न सुटलेला नाही आहे. हा प्रश्न गव्हर्नमेंटने GR काढून सोडवलेला आहे. फक्त वनजमिनीच्या संदर्भातल्या 22 सेक्शनच्या हिअरिंग झाल्या की वनजमिनीचं सुद्धा वाटप हे केलं. आणि मी तुम्हाला शेवटची गोष्ट सांगतो की आपल्या जिल्ह्यामध्ये 42,000 हेक्टरच्या आसपास वनसदृश्य जमीन आहे. हे जे कोर्टामधले केस आहे हे माझेच एक रिटायर्ड IAS मित्र आहेत, त्यांनी या लढवल्या. दिल्लीचा निर्णय झाला सुप्रीम कोर्टाचा, परंतु शासनाचा GR निघालेला नव्हता. हा GR सुद्धा मी काढून घेतलेला आहे. म्हणून हा GR काढून घेतला म्हणून या जमिनी ज्या आंबोली चौकुळ गेळ्यातल्या आहेत त्याच्यावर खाजगी वन असं हे लागेल, परंतु त्या जमिनी त्यांच्या नावाने ट्रान्सफर करता येतील. हे आम्ही तिथं बसून करत असतो, दिवस रात्र काम करत असतो. कोणाही अधिकार दिला तुम्हाला मला बदनाम करायचं? माझं सगळ्यांनाच विनंती आहे की आपले प्रेमाचे संबंध आहेत तसेच राहून दे आणि माझ्याकडून जे काय तुम्हाला करून घ्यायचं घ्या, परंतु गैरसमज करून घेऊ नका. धन्यवाद. कुठे? नाही, बिलकुल नाही. मी तुम्हाला सांगतो हे 60 ते 70 एकरच्या पेक्षा जास्त नाही आहे आणि त्यातली 40 एकर जमीन जिल्हा परिषदेची, ही ऑलरेडी त्याच्या बदली तिथं त्यांना दिलेली आहे. ही जिल्हा परिषद नावावर आहे, त्याचा 7-12 जिल्हा परिषद म्हणून आहे. म्हणजे काय करायचं? जिल्हा परिषदेची जमीन मी देऊन केली, किती घ्यायची? आणि 70 एकर जमीन असेल आणि समजा प्रोजेक्ट जो काय MTDC वगैरे करेल तो जर 35 एकरवर असेल तर उरलेली जमीन आम्ही लोकांनाच वाटणार. हे काय शासनाने त्याच्यावर 1 रुपयाचं सुद्धा स्वतःचं हे ठेवलेलं नाही आहे. शासनाला जेवढी जमीन लागेल, बघा प्रकल्प करण्यासाठी जेवढी जमीन आज काय कावळेसात मी नाही निर्माण केला. 19-20 नंबर हे बघा, सर्वे नंबर रिझर्व्ह ठेवायला लागतात आणि त्याच्यापेक्षा अतिरिक्त जमीन जर त्याच्यामध्ये शिल्लक राहिली तर ती सुद्धा गावाला वाटून देण्यात येईल. परंतु आर्किटेक्टने प्लॅन तरी तयार केला पाहिजे. मुळात आर्किटेक्टने प्लॅन केल्याशिवाय मला कसं करणार? 35 एकर जमीन लागते, 40 एकर लागते, 50 एकर जमीन लागते. जसं गोल्फ कोर्सला 200 एकर जमीन लागते. जर मी आंबोलीची 200 एकर जमीन घेतली त्यांच्याकडे जमीनच शिल्लक राहिली नसती. म्हणून मेननना मी स्वतः भेटलो, विनंती केली. ते कोणाला विकू शकले असते ना, क्लास 2 ऑक्युपन्सी गव्हर्नमेंटला नजराणा भरला असता आणि विकू शकले असते. त्यांना कोट्यवधी रुपये मिळाले असते, पण ते त्यांनी केलं नाही. त्यांनी सरेंडर केली जमीन. त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजे. पण हे केलं कोणी? सगळं मी करून घेतलं ना. मग मला पाहिजे असतं तर मी कुठला तरी खाजगी उद्योजक आणला असेल त्यांच्याकडून विकत घेतले. आम्ही असं करत नाही, आम्ही जनतेसाठी काम करतो. कावळेसाची जमीन कोणाची नाही, कुठली 1 रुपयाची जमीन त्यांच्या मालकीची नाही. सगळी जमीन महाराष्ट्र शासनाची आहे, त्यावेळेच्या सावंतवाडी संस्थांची आहे. आणि त्या जमिनीवर कसणाऱ्या जमिनीचं आज गेळ्यामधल्या जाऊन बघा, तिथं गवत आहे, कोणाची वहिवाट नाही, तरी पण जमीन आम्ही त्यांना देतोय. जर वहिवाट काढली असती, एका माणसाला जमीन मिळाली नसती. असं काढून पेंडिंग ठेवायचा आहे का विषय? मी केलं हे सगळं. मी त्यांना वाटायची व्यवस्था केली, वहिवाट न बघता वाटायची व्यवस्था केली. अनेक ठिकाणी नुसतं गवत आहे, ती जमीनसुद्धा त्यांच्या वहिवाटीखाली आहे असं सांगून हे केली. आणि कावळेसात कोणाची तरी डोळा असणार कावळेसातवर, म्हणून करत असेल. समजणार कसं? आज अनेक लोक अशी आहेत की महाराष्ट्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जमीन खरेदी करत सुटलेले आहेत. कावळेसात हे एक सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाक आहे. असा पॉईंट महाराष्ट्रामध्ये दुसरा दाखवा तुम्ही मला. आणि शासनाच्या मालकीचा आहे तो, कुठून आला गावाच्या मालकीचा? असं काही बोललं तर ते मी नाही ऐकून घेणार. तो सावंतवाडी संस्थांच्या मालकीचा होता आणि आता तो महाराष्ट्र शासनाच्या मालकीचा आहे. तुम्हाला जी दिली
हे कबुलातदार गावकऱ्यांच्या एरियामध्ये जेवढे जमीन मालक होते सगळ्यांना जमीन समान वाटून दिलेली आहे आणि शासनाचा प्रकल्प झाल्यानंतर तिथं उरलेली सगळी जमीन ही सुद्धा गेळेवासियांनाच वाटून दिली जाईल, बाहेरच्या कोणालाही वाटून दिली जाणार नाही. मी हे 100% माझं रेकॉर्डिंग झालेलं आहे. अहो तिथं प्लान तर करायला द्या, तुम्ही काहीच करायला देत नाही म्हणून झेडपीची तो 70 एकर जमीन ठेवली आणि त्याच्याबद्दल 45 एकर जमीन तुम्हाला झेडपीची दिली, ते नाही सांगणार लोकांना. मग राहिली किती? 15 एकर जमीन, ती सुद्धा शासनाची नाही आहे का? आणि ही सुद्धा झेडपीची जमीन. मी ज्यावेळेला त्यांना नवीन शाळा बांधून दिली त्यावेळेच्या कबुलातदार गावकऱ्यांनी तो झेडपीच्या नावाने करून दिलेला नंबर आहे आणि तो झेडपीचा नंबर मी म्हटलं की ही झेडपीला एवढी जागा लागणार नाही, तो सुद्धा वाटून द्या. म्हणजे 70 एकर, मला माहिती नाही किती क्षेत्र आहे त्या 20 आहे 23 हेक्टर म्हणजे किती झालं? साधारण एक 60 एकर, बरोबर आहे. 60 एकर जमीन आणि त्याला 100 एकर जमीन म्हणायचं आणि त्याच्याबद्दल 43च्या आसपास एकर जमीन ही मी शासनाच्या मालकीची त्यांना वाटपासाठी उपलब्ध करून दिलेली आहे, जी झेडपीच्या मालकीची आहे. झाली त्यांनी दिली म्हणून ती झेडपीच्या मालकीची झाली, पण दिली ना. खोटं कशाला सांगता? बघा माझं सगळ्यांवर प्रेम आहे आणि त्यांना उगाच सांगायचं मी अडवलंय म्हणून. मी काहीही अडवलेलं नाही आहे. अडवलं असेल तर दाखवावं. कोणतरी एखादा पंचायत समितीचा सदस्य येतो ज्याला जिल्हा परिषदेला उभं राहायचं आहे आणि तो वाटेल ते सांगता आणि लोक आपली त्याच्या मागून धावतात. अरे तुम्हाला परंपरा आहे ना, या संस्थांच्या विलिनीकरण त्यावेळेला बंदुका घेऊन आले होते ना सगळे आंबोली चौकूची लोक या संस्थांच्या रक्षणासाठी. हा इतिहास आहे, तो कोणाला कळणार नाही, बाहेरून आलेल्या लोकांना कळणार नाही. ही सगळी लोक मुंबईहून येतात इथं, काय सांगणार मला गोष्टी. दोन्ही गाव 5,000 लोकसंख्येचे चौकोळ आणि आंबोली, हो यांचा प्रश्न ऐरणीवर असताना मग 300 लोक असतात त्या खेड्यातच आणि कावळशातच प्रश्न का उपस्थित असतो? हे बघा कोणाला तिथल्या जमिनी विकत घ्यायला इंटरेस्ट आहे मला माहिती नाही. त्यांनी ते पटवतात, ते हे घ्या मग आम्ही नंतर ते तुमच्याकडून आम्ही विकत घेऊ, असे सुद्धा शक्यता आहे. मी काय बोलायचं, शासनाची जमीन काय कोणाला, मला कोणावर आरोप करायचा नाही किंवा कोण, माझा एक मिनिट ऐका, मला पूर्ण करू द्या. मला कोणावर आरोप करायचा नाही आहे, परंतु मग ती जमीन कशाला पाहिजे? शासनाची जमीन आहे ना ती, त्याच्यावर पर्यटन आहे की नाही? 2-2 लाख पर्यटक येतात तिथं, खोटं काहीतरी सांगायचं. महाराष्ट्रापर्यंत माहिती गेली पाहिजे की 2 लाख पर्यटक त्या ठिकाणी येतात वर्षाला आणि ती महाराष्ट्र शासनाच्या मालकीची जमीन आहे. कुठून आली गावाच्या मालकीची जमीन? गावाच्या मालकीची आम्ही आता करतोय, ह्याच्यासाठी मी 30 वर्ष लढा दिला गावाच्या मालकीची झाली पाहिजे म्हणून. फक्त मला काय गावबंदी करणार हो? कोणाची हे हिंमत लागली आहे गावबंदी? हे बघा माझं त्यांच्यावर एवढं प्रेम आहे, मी 100 वेळा त्या गावात जाईन, पण कोणीतरी भडकवतो, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका, एवढंच मला सांगायचं आहे. बघा, आणि ही शासनाची जमीन आपण सगळ्यांना वाटतोय. पूर्वी ती संस्थांच्या मालकीची जमीन होती आणि ती जमीन कसायला देण्याचे अधिकार हे कबुलातदार गावकऱ्यांना दिले होते. आता ती महाराष्ट्र शासन झाली तरी पण मी स्वतः पुढाकार घेतला आणि त्यांच्याच मालकीच्या जमिनी करून देतोय. मला त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. नाही, आंबोलीच्या घाटामध्ये त्या ठिकाणी स्विस टेक्नॉलॉजी वापरण्याचं पर्याय ह्यांनी कबूल केलं आहे. झाल्यानंतर हे कमी